नमस्कार. संगीतास क्रोशा आर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक नवीन सेगमेंट चालू करतोय. सोलार सिस्टीम म्हणजे सूर्यमाला. आपल्या सूर्यमालेतील जेवढे ग्रह आहेत जसं की बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि हा आहे सूर्य, सन. ते ग्रह बनवणार आहोत आपण. आणि हा चंद्र आहे, हा पृथ्वीच्या भोवती फिरणारा. हा थोडासा लाईट ग्रे शेडमध्ये मी बनवला आहे, किंवा ऑफ व्हाईट कलरमध्ये सुद्धा बनवता आला तर ते अत्युत्तम, पण मी हा लाईट ग्रे शेडमध्ये बनवलेला आहे. तर या ग्रहांचं सेगमेंट आपण नवीन सुरू करतोय. चला तर आपण स्टार्ट करूया. आपण बुध म्हणजे सूर्याच्या जवळचा सगळ्यात जो ग्रह आहे बुध, त्यानंतर आपण शुक्र बनवणार आहोत, पृथ्वी, मग मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून आणि मग सन पण बनवणार आहे. तसं ते जसं लाईनमध्ये सूर्याकडनं जसं जवळ पहिला जो ग्रह आहे तो बुध, म्हणून आपण स्टार्ट करतोय बुध ग्रहापासून. चला तर आपण स्टार्ट करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत बुध ग्रह म्हणजे मर्क्युरी त्याला आपण म्हणतो. त्याला हा डार्क ग्रे शेड घेतलेली आहे मी आणि 3 mm क्रोशे वापरणार आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. स्टार्ट आपण मॅजिक सर्कलने करणार. मॅजिक सर्कल किंवा मॅजिक रिंग म्हणू शकता. एक चेन घ्यायची आपण आणि 6 सिंगल काम घालायचे या सर्कलच्या भोवती व या मॅजिक रिंगच्या भोवती. हा पहिला सिंगल काम झाला आहे आपला. 2 3 4 5 आणि 6 हे आपले 6 सिंगल काम आपण घालून रेडी केलंय. आता हा जो दोरा आहे मॅजिक सर्कलचा तो खेचून घ्यायचा आहे आणि जिथे आपण पहिला डबल खांब घातला आहे, पहिला सिंगल खांब घातला आहे, त्या खांबामध्ये क्रोशे टाकून आपण हा दुसऱ्या राऊंडचा पहिला खांब बनवायचा आहे. 6 सिंगल खांब आपलं पहिलं राऊंड झालं. आता आपण दुसरा राऊंड बनवतोय. दुसऱ्या राऊंडचा हा आपला पहिला सिंगल खांब झाला आहे. त्याला मी स्टिच मार्कने असा हा एका स्टिच मार्क घालून ठेवणार आहे, म्हणजे कळणार आपल्याला दुसऱ्या राऊंडचा पहिला खांब आहे आपला. त्याच खांबावरती आपण आता अजून एक खांब घालून घ्यायचा आहे. म्हणजे पहिले जे 6 खांब घातले त्या 6 खांबावरती प्रत्येकी 2-2 खांब असे मिळून आपण आता दुसऱ्या राऊंडला 12 सिंगल खांब बनवणार आहोत. 2 झाले. त्याच्या पुढच्या राऊंडमध्ये पण 2. 4. तिसऱ्या खांबामध्ये सुद्धा 2, 5, 6. चौथ्या खांबामध्ये सुद्धा 2, 5व्या खांबामध्ये सुद्धा 2, 9, 10 आणि शेवटचा जो 6वा खांब आहे त्याच्यामध्ये 2. असे मिळून टोटल आपण 12 डबल खांब घालून घेतले. 12 सिंगल खांब घालून घेतले. दुसरं राऊंड झालंय. प्रत्येक खांबावर 2-2 अशा पद्धतीने 12 सिंगल खांब घातलेत. तिसरं राऊंड बनवणार आहोत आपण. आता इथे आपल्याला एका खांबावरती 1 आणि पुढच्या 2 असे मिळून 18 सिंगल खांब घालायचे आहेत. तर हा पहिल्या खांबावरती मी 1 घातलाय, तिथे आपल्याला स्टिच मार्क घालून ठेवायचा आहे. त्याच्या पुढच्या खांबावरती 2 घालायचे, 1 आणि 2. त्याच्या पुढच्या खांबावरती 1 घालायचा आहे सिंगल खांब. त्याच्या पुढच्या खांबावरती 2 घालायचे, 1 2 1 2 अशा पद्धतीने टोटल जे 12 सिंगल खांब आहेत त्या 12 सिंगल खांबावरती आपल्याला टोटल 18 सिंगल खांब घालून घेणार. मी हे राऊंड कंप्लीट करून घेते. हे पहा, तिसरं राऊंड कंप्लीट झालंय. आपण 18 डबल खांब घेतलेले आहेत घालून तिसऱ्या राऊंडमध्ये. आता चौथं राऊंड आहे. प्रत्येक खांबावरती 1-1 डबल खांब, असं हे 18च्या जागी आता आपल्याला 18च घालायचे.
त्यासाठी मी हा स्टिच मार्कर आहे तो स्टिच मार्कर ठेवणार आणि प्रत्येक खांबावरती एक एक असा हा 18 खांब आहेत, त्या 18 खांबावरती मी टोटल 18 डबल खांब करून घेणार आहे चौथ्या राऊंडमध्ये आणि हे राऊंड मी कंप्लीट करून घेते. चौथा राऊंड सुद्धा कंप्लीट करून घेतलंय. प्रत्येक खांबावरती एक एक अशाप्रमाणे 18 सिंगल खांब घालून घेतलेले आहेत आपण. आता आपल्याला 5वं 6वं आणि 7वं हे जे चौथं राऊंड आहे तेच आपल्याला 5 6 आणि 7 3 राऊंड रिपीट करायचे आहेत आपल्याला. मी 3 राऊंड बनवून घेते मग आपण पुढचं पाहू. हे 5 7 राऊंड आपले कंप्लीट झालेले आहेत. हे शेवट चौथ्या राऊंडपासून 7व्या राऊंडपर्यंत प्रत्येक खांबावरती एक एक घातलेलं आहे काम आपण. आता आपल्याला हे 18 जे खांब आहेत ते 18चं डिक्रीज करून 12 करायचे. कसे करायचे ते दाखवते. जसा हा पहिला खांब आहे त्या खांबावरती मी एक सिंगल खांब घालणार आहे आणि पुढच्या 2 खांबामध्ये मिळून एक म्हणजे 2 DC टुगेदर घालणार आहे, म्हणजे ते डिक्रीज होतील आपले. पुढचा खांब हा 2 DC टुगेदर झाला. 8व्या राऊंडचं पहिला खांब हा एक सिंगल खांब आहे, दुसरा खांब आहे सिंगल खांबच घातलाय, फक्त 2 DC टुगेदर दोन टाके एकत्र घेऊन एकच खांब घातलंय. त्याच्या पुढे एकच सिंगल खांब, त्याच्या पुढे 2 टाके एकत्र घेऊन 2 DC टुगेदर. हे पास असे आधी पण आपण काही व्हिडिओमध्ये कसं टाके डिक्रीज करायचे ते पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीने हे मी राऊंड कंप्लीट करून घेते. म्हणजे एका खांबामध्ये एक सिंगल खांब आणि पुढचे 2 खांबांचा मिळून एक खांब म्हणजे 2 DC टुगेदर असं हे आपलं राऊंड आहे. हे राऊंड कंप्लीट झाल्यावर आपल्याकडे आता खांबावरती 18चे 6 मायनस होतील म्हणजे 12 खांब उरतील, 12 सिंगल खांब येतील. एक खांब पुन्हा 2 DC टुगेदर, पुढच्या खांबामध्ये एक खांब आणि शेवटच्या खांबामध्ये 2 DC टुगेदर. हे झालं आपलं 8वं राऊंड. 9वं राऊंड आपलं असेल आणि शेवटचं राऊंड नंतर आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर जे 9वं राऊंड जे असेल ते असेल दोन्ही टाके एकत्र, म्हणजे जे हे आता 12 आहेत ते 12चे 6 डिक्रीज करून करायचे, म्हणजे 2-2 टाक्याचं मिळून एक एक 2 DC टुगेदर आपण बनवणार. त्याआधी मला इथे कापूस भरून घ्यायचा आहे. कापूस भरू शकता किंवा फोम. मी आता हा असा फोम जो आहे तो हार यूज करते. माझ्याकडे तुम्ही फोम विकत आणू शकता किंवा घरी जर टेडी बेअर असतील जे युजलेस आहेत तर ते त्या टेडी बेअरचा वगैरे फोम ह्याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. जास्त टाकायचं नाही आहे, जेवढा राऊंड येईल आणि आपल्याला ग्राचा आकार हवा आहे तेवढाच फोम याच्यामध्ये भरायचा आहे. आणि शक्य होईल तेवढं पिंजून भरायचा आहे. तो एकत्र भरला तर एका साईडला जातो, पिंजून असा भरला की तो प्रॉपर हा असा राऊंड शेप मिळतो आपल्याला. आता शेवटचं राऊंड जे आहे ते बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी हा स्टिच मार्कर काढणार आहे आणि 2 टाके एकत्र विणायचे आहेत म्हणजे 2 DC टुगेदर. आपला पहिला झाला 2 DC टुगेदर. असे अजून 5 बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे टोटल 6 खांब आहेत, 12 खांब आहेत. त्या 12 खांबाच्या आपल्याकडे एंड ऑफ द राऊंड 6 खांब मिळतील. हा दुसरा 2 DC टुगेदर, तिसरा, चार, 5 आणि 6. एका 6 2 DC टुगेदर आपल्याला मिळालेले आहेत, बनवून घेतलेले आहेत आपण 12 वरती. आणि आता जो हा पहिला खांब बनवलेला आहे त्या खांबावरती क्रोशे टाकून दोरा खेचून घ्यायचा आहे, एक चेन घ्यायची आणि घट्ट ओढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं हे
राऊंड कंप्लीट झाला. आता ह्याला स्टिच करून हा जसा इथे गोल आहे एकत्र करायचे, तसे हे सगळे टाके एकत्र करायचे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सुई आणि हा दोरा थोडासा लांब कट करून घ्यायचा. हे पहा थोडासा लांब कट करून घेतलेला आहे मी दोरा. आता आपल्याला याच्यामध्ये सुईने हे पहा दोरा सुईमध्ये घालायचा आहे आणि हे जे 6 स्टिचेस आहेत त्या 6 स्टिचेसमध्ये मधून प्रत्येकी एक वेळा असं सुई काढायचे. 2 झालं, 3 4 5 आणि लास्ट 6. प्रत्येकी एक वेळा सुई काढलेली आणि हे खेचायचे सुई का अशा पद्धतीने, जेणेकरून हे सर्कल प्रॉपर येईल. जसं इथे आहे तसा हा सर्कल आपल्याला मिळाला. आणि हा जो दोरा आहे तो अगदी हलक्या हाताने साईडला टाकून कट करून घ्यायचा. आपल्याला जोरात खेचायचं नाही, जेणेकरून हा शेप जो आहे राऊंड शेप तो बिघडेल. असा 2-3 वेळा टाकून एक्स्ट्रावाला दोरा आपल्याला कट करून घ्यायचा. तर इथे दोरा आपण हा ठेवणार नाही, कारण इथे एकतर इनविजिबल दोरा जो असतो व्हाईटवाला तंबूसारखा तो आपण लावू शकतो जेव्हा हँग करायचं आहे, तेव्हा हँगिंग बनवणार आहोत आपण याचं तेव्हा. अदरवाईज ब्लॅक कलर, जसं की मी याला पण हे जे हँगिंग आहे आधीचं याला मी ब्लॅक कलर यूज केला आहे. आणि जसे ग्रहमाले चे ग्रह जसे अंड्याकृती सूर्याच्या भोवती जसे लांबीला आहेत त्या हिशोबाने मी लावलेला आहे. त्याची इमेज तुम्हाला इंटरनेटवर सुद्धा मिळून जाते. अशा पद्धतीने आपण हा मर्क्युरी रेडी केलेला आहे, बुध ग्रह. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये पाहायला मिळतील. धन्यवाद.